नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कार टेक केअर बिग मध्ये. आज आपल्याकडे आलेले महिंद्रा बोलेरो कस्टमर कंप्लेंट आहे. ब्रेक अप्लाय केल्यानंतर गाडीमध्ये आवाज येतोय, त्या रिगार्डिंग आपण आता चेकअप करणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा गाडी आपण हायड्रोलिक लिफ्टवरती लिफ्ट केलेली आहे व गाडीचे चारी टायर आपण रिमूव्ह केलेले आहेत. टायर रिमूव्ह केल्यानंतर आपण पुढचे ब्रेक पॅड व पाठीमागचे ब्रेक लायनर चेक करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पुढच्या ब्रेक पॅडची जी कंडिशन आहे ते पूर्णपणे वेअर आउट झालेले आहेत. त्याच्या मिनिमम लेवलपेक्षाही जास्त यूज केल्यामुळे ते पूर्णपणे खराब झालेले आहेत. ब्रेक पॅड लवकर रिप्लेस न केल्यामुळं त्याचं पूर्ण लाइनिंग मार्क हे ब्रेक डिस्कवरती आलेले आहे व ब्रेक डिस्कची जी थिकनेस आहे ती पण पूर्णपणे कमी झालेली. अशा कंडिशनमध्ये आपल्याला ब्रेक पॅड व ब्रेक डिस्क दोन्ही ॲट अ टाइम रिप्लेस करणं खूप गरजेचं असतं. आपण या ठिकाणी नवीन ब्रेक डिस्क व ब्रेक पॅड इन्स्टॉल करतोय. ते करत असताना प्रॉपर कॅलिबर ग्रीसिंग व लुब्रिकेशन करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण नवीन ब्रेक पॅड व ब्रेक डिस्क या ठिकाणी इन्स्टॉल केलेले आहेत व कारमधील आवाज पूर्णपणे बंद झालेला आहे. तुमच्याही कारमध्ये अशा प्रकारचा आवाज असेल तर आजच आपल्या कारचे ब्रेक पॅड चेक करून घ्या किंवा आमच्या वर्कशॉपला व्हिजिट करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या पेजला फॉलो करा, कार टेक केअर बिग वन.